एकीकडे सिंधुदुर्गच्या वातावरणातला गारठा वाढतोय तर दुसरीकडे नव्या समीकरणांमुळे राजकीय वातावरणही तापतंय। सावंतवाडी, मालवण, वेंगुर्ला या 3 नगर परिषदा आणि 1 कणकवली नगरपंचायतसाठी आज उमेदवारी अर्ज मागे घेण्याची संधी होती। युती होणार की नाही याकडेही लक्ष होतं। हे चित्र आज मात्र पूर्णपणे स्पष्ट झालंय। अखेर युती तुटली, काही ठिकाणी आघाडीत बिघाडी झाली, तर दुसऱ्या बाजूला ठाकरे शिंदे युतीमुळेच शक्यच नसणारी समीकरणही जुळली। बंडोबांना थंड करण्यातही अनेक ठिकाणी यश आलं नाही। त्यामुळे एकंदरीत तुम्हालाही सिंधुदुर्गच्या नगरपरिषद निवडणुकांचं राजकारण कोणत्या दिशेने चाललंय याचा अंदाज आलाच असेल। याबाबतच ग्राउंड रियालिटी जाणून घेणार आहोत आमच्या प्रतिनिधींकडून। इलेक्शन स्पेशल चर्चेतील मुद्दे या विशेष भागात जोडले गेलेले आहेत। आमचे सावंतवाडी प्रतिनिधी विनायक गावस, वेंगुर्ला प्रतिनिधी दीपेश परब, कणकवली प्रतिनिधी स्वप्नील वरवडेकर आणि चीफ रिपोर्टर कृष्णा ढोलम, तुमचं सगळ्यांचं स्वागत। पहिल्यांदा आपण जाऊयात सावंतवाडीत। आमचे प्रतिनिधी विनायक गावस आमच्याशी जोडले गेलेले आहेत। विनायक, आज चित्र स्पष्ट झालेलं आहे। जेव्हापासून या निवडणुकांची घोषणा झाली तेव्हापासून सावंतवाडी कोणत्या ना कोणत्या कारणांनी चर्चेत आली आहे। आरोप प्रत्यारोप होत आहेत, याबद्दल आपण बोलणारच आहोत, पण सुरुवातीला ही लढत आता कशा पद्धतीने होते आहे विनायक? निश्चितच सावंतवाडी नगर परिषदची आपण ही लढत पाहतोय तर 6 उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी या रिंगणामध्ये आहेत। त्यामध्ये भाजप असेल, शिवसेना असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना असेल, काँग्रेस असेल आणि 2 अपक्ष उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणात असल्याचं पाहायला मिळतात। शिवसेनेकडनं ॲडव्होकेट नीता सावंत कवितकर या रिंगणात आहेत। भाजपकडनं सावंतवाडी संस्थांच्या युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले निवडणुकीच्या रिंगणात आहेत। काँग्रेसकडनं साक्षी वंजारी यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे। तर उभाटा शिवसेनेकडनं जयानंद मटकर माजी आमदार यांच्या सुनबाई ज्या आहेत सीमा मटकर यांना उमेदवारी दिली गेली आहे। तर माजी उपनगराध्यक्षा ज्या भाजपमध्ये होत्या त्यांनी बंडखोरी करत अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आणि तो कायम ठेवलेला आहे। त्यामुळे ती बंडखोरी इथे दिसते। तर एक अपक्ष अर्ज जो आहे तो निषाद बुराण म्हणून जे आहेत त्यांनी ठेवलेला आहे। असे 6 जणांमध्ये ही फाईट होते। बऱ्याच वर्षानंतर महिला आरक्षण पडल्यामुळे महिला राज हा सावंतवाडी नगर परिषदेवर पाहायला मिळणार आणि या 6 जणांमध्ये मुख्यत्वे करून प्रमुख लढत होताना दिसणार आहे। आणि त्यामध्ये इतर जर नगरसेवकांचा जर विचार केला तर भाजपकडनं 20 जागांवर, शिवसेना असेल, उभाटा शिवसेना असेल 20 जागा, उभाटा शिवसेनेने राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष असेल किंवा मनसे असेल यांची साथ घेतलेली दिसते। काँग्रेसकडनं तब्बल 17 उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणात उतरवलेले आहेत। राष्ट्रवादी काँग्रेसकडनं 5 उमेदवार तर अपक्ष 5 उमेदवार असे एकूण 92 उमेदवार नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदासाठी सावंतवाडीच्या या रिंगणात असलेले पाहायला मिळतात। काही ठिकाणी पंचरंगी लढत आहे, काही ठिकाणी तिरंगी लढत होते, काही ठिकाणी मोठी फाईट आहे। माजी नगराध्यक्ष नगरसेवक पदासाठी रिंगणात आहे। त्याच्यामुळे तगडं आव्हान जे आहे ते भाजप आणि शिवसेनेत प्रामुख्याने दिसतं। मात्र ज्या उभाटा शिवसेनेला किंवा काँग्रेसला नगण्य मानलं जात होतं त्यांनी आपले 20 उमेदवार तर एकीकडे काँग्रेसने 17 उमेदवार रिंगणात उभे करत एक प्रकारे महायुतीला मोठं आव्हान दिलेलं पाहायला मिळतं। त्यातही बऱ्याचशा काही चर्चा काँग्रेसच्या बद्दल महाविकास आघाडीत होताना सुद्धा दिसत आहेत, महायुतीतही होताना दिसत आहेत। निश्चितपणे आजचं चित्र हे स्पष्ट झालेलं आहे। 6 जणांमध्ये ही लढत होणार आहे। त्यामुळे विजयाचा फिक्सर कोण मारणार सावंतवाडीत हे येत्या 3 डिसेंबरला आपल्याला पाहायला मिळेलच। पण प्रामुख्याने बघितलं तर भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण असतील, पालकमंत्री नितेश राणे असतील यांनी सावंतवाडीत विशेष लक्ष दिलंय। सावंतवाडी जर बघितली तर माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांचं होम पिच आहे, होम ग्राउंड आहे। यामध्ये गेली अनेक वर्ष दीपक केसरकर यांचं वर्चस्व आहे। 2019ची जर पोटनिवडणूक सोडली तर त्यावेळी पहिल्यांदाच भाजपचा नगराध्यक्ष सावंतवाडीमध्ये निवडून आला। संजू परब यांच्या रूपानं हा नगराध्यक्ष भाजपचा इथे बसला। पण आजची परिस्थिती पाहिली तर तेच संजू परब आज शिवसेनेमध्ये आहेत आणि त्यांच्याबरोबर जे समोर प्रतिस्पर्धी उमेदवार होते ते बाबू कुडतरकर सुद्धा दीपक केसरकर यांच्यासोबत आहेत। त्याच्यामुळे केसरकरांसोबत संजू आणि बाबूची जोडी पाहायला मिळते। निलेश राणेंचा सपोर्ट सुद्धा मोठ्या पद्धतीनं दीपक केसरकरांना आहे। स्वतः उदय सामंत जे राज्याचे मंत्री आहेत त्यांनी या निवडणुकीत लक्ष घातलेलं आहे। नारायण राणेंची भूमिका जी महायुतीची होती त्यानंतरची भूमिका अद्याप आलेली नाही, कारण महायुती शेवटच्या टप्प्यापर्यंत होईल असं वाटलं होतं पण ती शर्ते शेवटी काही झालेली नाही। आज काही जणांकडनं त्याचं खापर रवींद्र चव्हाणांवर फोडलं जातंय तर काही जणांकडनं पालकमंत्री नितेश राणेंवर फोडलं जातंय। तर जागावरनं किंवा जागा वाटपाचा जो फॉर्म्युला होता त्याच्यामुळे ही युती झाली नसल्याचं किंवा भाजपची जी ताकद आहे ती सिंधुदुर्गात पर्यायानं सावंतवाडीत असेल, वेंगुर्ल्यात असेल किंवा या 4ही नगर परिषदांमध्ये जास्त असल्यामुळे भाजप स्वबळाचा नारा देते। कार्यकर्त्यांची ती इच्छा असल्याची सांगत
जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत असतील किंवा भाजपची नेते मंडळी असतील स्वबळ आजमावण्यासाठी पुढे येताना पाहायला मिळतं. त्यामुळे महायुती असेल किंवा महाविकास आघाडी असेल, दोघांमध्ये फूट पडलेली पाहायला मिळते. खरं तर चारही पक्ष हे प्रामुख्याने यामध्ये आपल्याला दिसत आहेत. अपक्ष सुद्धा रिंगणात असल्यामुळे बंडखोरीचा फटका सुद्धा मोठ्या पद्धतीनं सगळ्यांना बसण्याची शक्यता आहे. त्यात प्रामुख्याने ज्या अन्नपूर्णा कोरगावकर आहेत त्या भाजपच्या कार्यकर्त्या होत्या, भाजपमधनं त्या उपनगराध्यक्ष राहिलेल्या आहेत. त्यांची एक व्होट बँक इथे मोठ्या पद्धतीने आणि तो फटका कदाचित भाजपला या निवडणुकीत बसू शकतो, ही शक्यता नाकारून चालणारी नाही. तर ज्या निषाद बुराण म्हणून ज्या आहेत, ज्या अपक्ष उमेदवार आहेत, त्या बाहेरच्या वाडा या भागातनं उभ्या राहिलेल्या आहेत. नगराध्यक्ष पदासाठी त्या उभ्या राहिल्या आहेत. काँग्रेसकडनं त्यांनी अर्ज भरलेला, पण त्यांना एबी फॉर्म देण्यात आला नाही. साक्षी वंजारी यांना एबी फॉर्म दिल्यामुळे त्यांनी आपला जो अपक्ष उमेदवारी अर्ज आहे तो कायम ठेवला. आणि हे सगळं बघतात त्या किती मतं घेतात, किती मताधिक्य घेतात, ह्या आपल्या जनतेकडनं, मतदारांकडनं किती मतं जमवण्यात त्या यशस्वी होतात, या सगळ्यांवर ही गणितं असणारे जवळपास नक्कीच या गणितांबद्दल आपण विनायक बोलणारच आहोत. पण सुरुवातीला ज्या तू नेत्यांचा उल्लेख केलायस, ते नेत्यांपैकी हे होम पेज आहे ते म्हणजे आमदार दीपक केसरकर यांचं. तू काही जुने संदर्भ सुद्धा दिले होतेस की जी गेल्या वेळी निवडणूक लागलेली होती त्यामध्ये नगराध्यक्ष संजू परब झालेले होते. पहिल्यांदाच भाजपचा नगराध्यक्ष या सावंतवाडी नगरपालिकेवर विराजमान झालेला होता संजू परब यांच्या रूपानं. मात्र आज संजू परब हे दीपक केसरकर यांच्या सोबत आहेत. मात्र जे नेते आहेत ते तिथेच राहिलेले आहेत. मात्र जे चेहरे आहेत ते बदललेले आहेत. असं जरी असलं तरी आता आपण विचार करायला हवा की या सगळ्याचा प्रचारामध्ये जे मुद्दे आहेत ते कोणते येणार आहेत. कारण गेल्या वेळी जी आश्वासनं दिली होती ती आश्वासनांचा संदर्भ सुद्धा मागच्या काही दिवसांमध्ये सावंतवाडीच्या राजकारणात येतोय. 370 दिवस असतील किंवा काही कंटेनरचा जो विषय होता ते सुद्धा मुद्दे या प्रचारामध्ये आल्याचं आपल्याला दिसतंय. त्यामुळे एकंदरीत प्रचाराची दिशा कुठे जातीये आणि प्रचारामध्ये प्रामुख्यानं कोणते मुद्दे हे समोर आणले जात आहे. निश्चितपणे तू जसं म्हटलं तरी स्थानिक म्हणजे जे नेते आहेत ते तिथे जात, पण जे त्यांच्या खालोखालचे जे स्थानिक नेते होते त्यांच्याबद्दल जर बोलायचं झालं तर विशाल परब यांची भाजपात एंट्री झाल्यानंतर पुन्हा एकदा सावंतवाडीची जबाबदारी त्यांच्यावर दिलेली आहे, वेंगुर्ल्याची जबाबदारी त्यांच्यावर आहे. त्यामुळे ते सुद्धा या ठिकाणी ठाण म्हणून बसलेले पाहायला मिळतात. तर शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजू परब आहेत, त्याच केसरकरांसोबत असल्यामुळे शिवसेनेच्या प्रचारासाठी, त्या आपल्या उमेदवारांच्या विजयासाठी त्यांनी पण जंग पछाडलेलं पाहायला मिळतं. ही अशी लढत होत असताना उभाटा शिवसेनेकडनं विधानसभा प्रमुख त्यांचे जे आहेत रुपेश राऊत ते मैदानात आहेत. स्वतः साक्षी वंजारी या महिला जिल्हाध्यक्ष आहेत काँग्रेसच्या, त्या स्वतः उमेदवार आहेत, नगराध्यक्ष पदासाठी आहेत, नगरसेवक पदासाठी आहेत. त्यामुळे हे सगळं चित्र बघता स्थानिक लेवलला नेते मंडळी त्यांच्या पद्धतीनं काम करत आहेत. मतदारसंघ पूर्ण पिंजून काढतायत. कारण 10 प्रभाग आहेत, त्या सगळ्या प्रभागामध्ये ते जात आहेत, घरोघरी जाऊन प्रचार करतायत, आपला मुद्दा पटवून देतात. पण महत्वाचा जो मुद्दा तू म्हटला तो विकासाचा मुद्दा आहे. कारण महायुती असेल किंवा महाविकास आघाडी असेल, सगळेच जण सांगतायत की ही जी निवडणूक आहे ती विकासाच्या मुद्द्यावर आपणाला लढवायची आहे. प्रामुख्याने बघितलं तर दीपक केसरकर यांचं वर्चस्व या शहरावर गेली 30 वर्ष आहेत. सर्वाधिक वेळ नगराध्यक्ष राहणारे जर कोण नगर परिषदेमध्ये असतील तर ते दीपक केसरकर आहेत. त्यांच्या काळात झालेली विकास कामं सुद्धा ते पुढे ठेवतात. पण आजही काही समस्या आहेत, काही गोष्टी आहेत त्या शहरवासियांच्या सुटलेल्या नाहीत. त्यात प्रामुख्याने बघितलं गेलं तर नळपाणी योजना मंजूर झाली आहे, त्याचं काम सुरू आहे, पण पाण्याचा प्रश्न कुठेतरी सतावतोय जनतेला. जनतेची ती भावना आहे की तो अद्याप सुटलेला नाही. जरी नळपाणी योजना मंजूर झाली असेल, तिचं काम सुरू असेल युद्ध पातळीवर, धरण आपल्या शेजारच्या गावाला सुद्धा मंजूर झालं असेल, तरी प्रत्यक्षात अजून तो प्रॉब्लेम जो येतोय पाण्याचा तो पूर्णपणे सुटलेला नाहीये. दुसरं जर बघायचं झालं तर विजेचा प्रश्न खूप मोठा आहे. सावंतवाडी शहरात अशी एक घटना घडली होती की विजेच्या तारा अंगावर पडून जागेवर कोळसा होऊन 2 माणसांचा जागीच मृत्यू झाला होता. त्यामुळे अंडरग्राऊंड वीज वाहिन्या व्हाव्या ही इथल्या लोकांची इच्छा होती. ते झालेलं नाही. त्याच्यासाठी जो निधी आला होता तो माघारी गेल्याचं म्हटलं जातं. त्याच पद्धतीनं अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीम जी आहे तो खरा एक मुद्दा आहे. कारण आजही उघडे गटार आपल्याला पाहायला मिळतात. जनतेच्या काही अनेक समस्या, आरोग्याची समस्या आहे. जरी नगर परिषदेच्या या निवडणुकीमध्ये आरोग्याची समस्या तेवढी मोठी नसली तरी शहरवासियांना एक भेडसावणारा तो प्रश्न आहे, रोजगाराचा प्रश्न आहे. हे सुद्धा नगर परिषदेच्या ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आपल्याला पाहायला मिळतात.
हे सगळं असताना डासांचा मुद्दा सुद्धा, त्यांचा उपद्रव असेल, कचरा व्यवस्थापन असेल, असे काही जे महत्वाचे जे मुद्दे आहेत नगर परिषद लेवलवर ज्या काही गोष्टी असतात तेच मुद्दे पुन्हा एकदा पाहायला मिळत आहेत. गेली अनेक वर्ष केसरकरांची सत्ता असली तरी 720 दिवस भाजपला सुद्धा सावंतवाडीनं संधी दिली होती. नितेश राणेंनी 720 दिवस सावंतवाडीकरांकडे मागितले होते आणि ते 720 दिवस सावंतवाडीकरांनी दिले होते. त्यावेळी कोरोनाचा काळ होता, नगराध्यक्ष म्हणून संजू परब हे काम करत होते. कोरोनाच्या त्या काळात त्यांनी कामही केलं, पण जी आश्वासनं दिली होती भाजपच्या माध्यमातून ती पूर्णत्वास आलेली दिसत नाही. त्यांचा भाजपचा जाहीरनामा जो आहे, जो जिल्हाध्यक्षांचा जाहीरनामा आहे, तो आम्ही पाहिला, कारण बाकीच्यांच्या अजून जाहीरनामे आम्हाला मिळालेले नाहीत किंवा अद्याप पाहायला मिळत नाही. तर त्यामध्ये प्रामुख्याने बघितलं तर छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा होता तो उभारायचा होता, तो अद्याप उभारलेला नाहीये. त्याच्याबद्दलच त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. किंवा मगाशी मी ज्या गोष्टींचा उल्लेख केला त्या गोष्टी आहेत. कंटेनर थिएटरचा एक महत्वाचा मुद्दा होता, कारण कंटेनर थिएटर याच्यासाठी सावंतवाडीकरांनी भाजपला कुठेतरी संधी दिली असं म्हणायला हरकत नव्हतं, कारण आजही इथल्या लोकांना पिक्चर बघण्यासाठी ग्रामीण भागात, म्हणजे जिथे कुलगाव असेल किंवा धाराप असेल, जिथे ग्रामपंचायत अशा लेवलला खासगी जरी ती थिएटर असली तरी तिथे जावं लागतं, शहर सोडून बाहेर जावं लागतं. दीपक केसरकर यांचंच जवळपास 30 वर्षापूर्वी या शहरामध्ये थिएटर होतं आणि त्यानंतर जर बघितलं तर शहरवासियांना जो करमणुकीचा जो मुद्दा आहे, पिक्चर बघण्यासाठी शहर सोडून बाहेर जावं लागतं, ही खूप मोठी समस्या शहरवासियांसाठी आहे. भाजपच्या माध्यमातून त्यावेळी या गोष्टींसाठी आश्वासन दिलं होतं, मात्र त्या आश्वासनाची पूर्तता झाली नाही. त्याबाबत जेव्हा नुकतेच नितेश राणे जेव्हा सावंतवाडीत आले होते त्यावेळी त्यांना विचारलं असता ते म्हणाले की काही अडचणी आल्या, सगळ्याच गोष्टी आता सांगू शकत नाही, पण योग्य वेळ सांगेन. पण त्यावेळी आपण आमदार होतो आणि आता पालकमंत्री आहे, त्यामुळे निश्चित त्या सगळ्या फक्त कंटेनर थिएटर नाही, इतरही ज्या गोष्टी आहेत, सावंतवाडीकरांच्या ज्या मूलभूत गरजा आहेत, ज्या इथल्या शहरवासियांच्या गरजा आहेत, त्या पूर्ण होतील अशा पद्धतीचा एक विश्वास जो आहे तो मी या निमित्ताने व्यक्त केलेला आहे. हे जरी बघितलं असेल तरी शहरवासियांच्या समस्या त्याच असताना दिसतात. गेली अनेक वर्ष याच समस्या, याच गोष्टी इथल्या लोकांना भेडसावतात. त्यातले अनेक प्रश्न मार्गी लागलेत, मंजूर झालेत, विकास होत नाही अशी गोष्ट नाही, विकास होतोय, पण लोकांना अपेक्षित असणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत, ज्या मूलभूत गोष्टी आहेत, आरोग्याची समस्या असेल, डासांचा उपद्रव असेल, उघडी गटार असतील, अंडरग्राऊंड ज्या आपल्या वीज पाहिलं जाणं गरजेचं आहे, कारण शहरात सारख्या ठिकाणी मधल्या काळामध्ये दिवसातनं 7-7 वेळा विद्युत प्रवाह खंडित होताना पाहायला मिळत होता. ग्रामीण भागातली परिस्थिती तर ह्याच्यापेक्षा गंभीर आहे. त्यामुळे शहरात 7-7 वेळा जर दिवसातनं लाईट जात असेल आणि पावसाळा नसताना सुद्धा, तर ही खूप मोठी समस्या. आणि या दृष्टीने ही निवडणूक खूप गाजणार आहे. हेच खरे प्रचारातले मुद्दे असणार आहेत. नक्कीच प्रचारातले मुद्दे तर आपण समजून घेतले, पण त्याचबरोबर काही राजकीय आरोप प्रत्यारोप सुद्धा होताना आपल्याला दिसतात आणि त्यामध्ये मराठीचा मुद्दा सुद्धा चर्चेत आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले यांच्यावर विरोधी पक्षातल्या नेत्यांनी म्हणजे त्यांच्या मित्र पक्षांनीच आरोप केले होते, त्याला मात्र पालकमंत्र्यांनी पाठराखण केल्याचं सुद्धा आपल्याला पाहायला मिळालं. त्याबरोबर हे राजकीय आरोप प्रत्यारोप नेमके कोणत्या दिशेनं जात आहेत सावंतवाडीच्या या राजकारणातले? निश्चितपणे मराठीचा मुद्दा आलेला आपल्याला पाहायला मिळतो, ट्रोलिंग होताना पाहायला मिळतंय. मित्रपक्ष शिवसेनेकडनंच भाजपचा हा मुद्दा काढला गेलाय. युवराज्ञी किंवा राजघराणं असेल यांच्याबाबतचा हा मुद्दा आहे. खरं तर त्या जवळपास 6-7 वर्ष झाल्या सावंतवाडीमध्ये आहेत, मराठी बोलण्याचा, मराठी शिकण्याचा प्रयत्न करतात. मात्र संजू परब यांचं म्हणणं आहे की मराठी भाषा त्यांना वाचता येणार का, बोलता येणार का किंवा लिहिता येणार, कारण जे कामकाज जे आहे ते मराठी भाषेतनं आहे, मराठी भाषा तिथे वापरली जाते आणि त्यामुळे हा मुद्दा, मराठीचा मुद्दा इथे आणला जातोय, ट्रोलिंग होतोय. फक्त संजू परब किंवा शिवसेनेकडनंच नाही तर इतरही सोशल मीडियावर बघितलं तर हे ट्रोलिंग मोठ्या प्रमाणात होताना पाहायला मिळतं. मात्र युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले यांनी सांगितलं की आपलं शिक्षण हे परदेशात झालेलं आहे, इंग्रजी माध्यमात झालेलं आहे, तरी देखील मागच्या 6 वर्षात इथल्या संस्कृतीशी, इथल्या मातीशी एकरूप होण्याचा आपण प्रयत्न करते, ही भाषा शिकण्याचा आपण प्रयत्न करते आणि त्या मराठी बोलण्याचा प्रयत्न करतायत. ही नसे थोडक्यात असं म्हणावं लागेल. हीच पाठराखण पालकमंत्री नितेश राणेंनी केली, कारण फक्त स्थानिक लेवलवरचा हा मुद्दा नव्हता, हा मुद्दा अगदी राज्यात गाजला. कारण आपण पाहिलं तर त्यांची जी प्रतिक्रिया होती त्या प्रतिक्रियेनंतर राज्यभरामध्ये ट्रोलिंगला त्यांना सामोरं जावं लागलं, ट्रोल झाल्या त्या मराठी भाषेवरनं. भाषेचा मुद्दा काढला गेला, कारण येणाऱ्या ज्या महानगरपालिकांच्या निवडणुका आहेत
त्याची ही पार्श्वभूमी कुठेतरी भाजपच्या किंवा त्यांच्या ह्या ट्रोलिंग होण्यामागे आहे. आणि हे सगळं बघता निश्चितच त्यांची पाठराखण पालकमंत्री नितेश राणेंनी केली. पण दुसरीकडे बघितलं तर जो भाषेचा मुद्दा आहे, कामकाजातला जो मुद्दा आहे, तो शिवसेनेचे जिल्हा प्रमुख जे आहेत संजू परब यांनी काढलेला बघायला मिळतो. निश्चित हा मुद्दा कितपत चालेल हा खरा प्रश्न आहे. कारण जेव्हा जेव्हा निवडणुका येतात तेव्हा असे मुद्दे येतात. मागच्या वेळी जेव्हा संजू परब निवडणुकीत उभे होते तेव्हा संजू परब सावंतवाडीच्या बाहेरचे अशा पद्धतीचा प्रचार केला गेला होता. मात्र त्याचा किती परिणाम झाला किंवा कितपत त्या गोष्टीतनं निकालावर दिसला हे आपण पाहिले नाही. त्यामुळे अशा पद्धतीच्या गोष्टी या निवडणुका आल्या की आरोप प्रत्यारोप होतात, काही मुद्दे काढले जातात. आता खरं म्हटलं तर ही लढत महायुतीमधल्या 2 घटकांमध्ये होते, ती म्हणजे शिवसेना आणि भाजप आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना यांच्यामध्ये ही प्रामुख्याने लढत होताना दिसते. आणि हे सगळं बघता कोणते मुद्दे काढावे, कारण वैयक्तिक टीका करण्यापेक्षा कोणावर किंवा विकासात्मक दृष्टिकोन घेऊन जात असताना काही असे मुद्दे हे या निमित्ताने काढले जातात. कुठलेही आरोप प्रत्यारोप थेट न होता अशा पद्धतीनं भाषेचा मुद्दा असेल, इथल्या रहिवासी असण्याचा मुद्दा असेल किंवा इतर कुठले मुद्दे असतील, अशा पद्धतीचे विविध मुद्दे या निमित्तानं प्रचारात आणले जाताना पाहायला मिळतात. नक्कीच. पण आता आपण प्रचार यंत्रणा या सगळ्या पक्षांच्या बघतोय, अगदी नगराध्यक्ष पदापासून ते नगरसेवक पदापर्यंत जास्त करून आता सोशल मीडियाचा वापर वाढलेला आहे. कमी दिवस या सगळ्या उमेदवारांकडे आहे आणि या कमी दिवसामध्ये अनेकांपर्यंत पोहोचायचं आहे. त्यांच्याकडे आपल्या ज्या काही व्हिजन असतील, मागण्या असतील, काही समस्या असतील त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याची गरज आहे. जे मतदार असतील त्यांच्यापर्यंत आपलं व्हिजन घेऊन जायचं असेल. त्यामुळे या प्रचार यंत्रणेबद्दल काय सांगशील आणि सध्या कोणी या प्रचार यंत्रणेत आघाडी घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय? निश्चित सगळ्याच पक्षांनी सोशल मीडियाचा खूप मोठा वापर केलेला पाहायला मिळतोय. अगदी भाजप असेल, शिवसेना असेल, काँग्रेस असेल किंवा अपक्षांनी सुद्धा, अपक्ष पण यात कुठे कमी नाही, उभाटा शिवसेना सुद्धा सोशल मीडियावर पाहायला मिळते. प्रत्येकाचा एक फॅन फॉलोअर्स खूप मोठा आहे. त्यात जर बघितलं तर युवराजनी श्रद्धाराजे भोसले त्यांचा मुळातच मोठा फॅन फॉलोअर होता आणि त्यात आता पुन्हा सोशल मीडियावर ऍक्टिव्ह आहेत, सर्वांपेक्षा तरुण आहेत. त्याच्यामुळे निश्चितच त्यांच्याकडे जो ओढा आहे तरुणांचा, सोशल मीडिया वापरणाऱ्यांचा, तो अधिक आहे. बाकीचेही पक्ष त्या तुलनेत कुठेही कमी नाही. निश्चित प्रचार यंत्रणा आणि प्रचाराच्या या मुद्द्यामध्ये काही मुद्दे सुद्धा प्रामुख्याने येतात. व्हीव्हीपॅटचा जो मुद्दा आहे तो आज डॉक्टर जयेंद्र पुरवळेकर यांनी मांडला. कारण या निवडणुकीमध्ये व्हीव्हीपॅट आपल्याला दिसणार नाहीये, फक्त ईव्हीएम मशीनवर मतदान प्रक्रिया होणार आहे. तर दुसरे जे काँग्रेसचे उमेदवार आहे सुनील पेडणेकर, त्यांनी सुद्धा मतदान जी यंत्र असतं त्याच्यावर जी क्रमवारी लावली जाते, जी आपल्या म्हणजे जी आपली अल्फाबेटिकल आहे त्या पद्धतीनं लावली जातात, आडनावांच्या नुसार जी नावं लावली जातात, तशी न लावता चिठ्ठ्या टाकून लावावं अशा पद्धतीची एक मागणी त्यांनी केली होती. मात्र निवडणूक आयोगाने त्या संदर्भाच्या जे गाईडलाईन्स आहेत त्या समोर ठेवल्या. त्यामुळे हे काही मुद्दे सुद्धा प्रचार यंत्रणेत महत्वाचे ठरताना दिसतात. पण सोशल मीडियाचा एकंदरीत वापर सुद्धा यात खूप होतोय. निवडणूक आयोगाला सुद्धा ट्रोल केलं जात आहे, निवडणूक आयोगावर टीका सुद्धा केली जाते. राज्यभरातले निकाल असतील किंवा इतर गोष्टी असतील या संदर्भातला पण मुद्दा जे इथले जागरूक नागरिक आहेत, जे इथले बुद्धिजीवी लोक आहेत त्यांच्याकडनं मांडला जातो, मुद्दा उपस्थित केला जातो. इतरही काही मुद्दे आहेत ते या काही दिवसात आपल्याला पाहायला मिळतील. कारण जर बघितलं तर अपक्ष जे उमेदवार आहेत त्यांना त्यांची जी निशाणी आहे ती येत्या 26 नोव्हेंबरला मिळणार आहे. त्याच्यामुळे तसं बघितलं तर फक्त 5 दिवस त्यांच्या हातात आहे आपली निशाणी इथल्या मतदारांपर्यंत पोहोचवण्यासाठी. त्यात अपक्ष म्हणून 2 नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार आहेत. त्याच्यामुळे त्यांना तर खूप मोठं आव्हान आहे. जवळपास 18-19 हजार मतदार आहेत सावंतवाडीमध्ये आणि ह्या 18-19 हजार मतदारांपर्यंत जर 4 दिवसात किंवा 5 दिवसात पोहोचायचं असेल तर ते सोशल मीडियाशिवाय त्यांना शक्य होणार नाही. त्यामुळे या निवडणुकीत इतर निवडणुकांप्रमाणे सोशल मीडियाचा जो वापर आहे तो सर्वाधिक होताना आपल्याला पाहायला मिळेल. आणि यात ज्या लढती होत आहेत त्या प्रामुख्याने आपण त्याच्यावर बघू, कारण त्या मुळात सोशल मीडियावर चर्चेत आहेत, त्यांच्याकडे जास्त लक्ष लागलेलं आहे. कारण त्या लक्षवेधी निवडणुका किंवा लक्षवेधी लढती त्या प्रभागामध्ये होत आहेत. अपक्ष 5 जण आहेत, ते विविध पक्ष म्हणजे पक्षाशी संबंधित आहेत. काही स्थानिक तिथले सामाजिक कार्यकर्ते आहेत ते अपक्ष राहिलेले आहेत, कोणी बंडखोरी केलेली आहे. आज जर बघितलं तर जवळपास एकूण 8 जणांनी, आज 6 जणांनी आणि काल 2 जणांनी असे 8 बंडखोर जे आहेत ज्यांनी अपक्ष उमेदवारी दाखल केली होती ते बंडोबा आज थंड झालेले आहेत. त्यांनी जी उपसलेली तलवार होती ती त्यांनी पुन्हा एकदा मॅन केलेली पाहायला मिळते. तर हे सगळं बघता आजच्या क्षणाला
5 अपक्ष उमेदवार जे नगरसेवक पदासाठी आहेत आणि 2 जे अपक्ष उमेदवार आहेत ते नगराध्यक्ष पदासाठी आहेत. प्रभाग 2 मध्ये जी एक लक्षवेधी लढत होते ती म्हणजे शिवसेनेचे एक शहर प्रमुख आहेत, माजी नगरसेवक आहेत ते बाबू कुडतरकर. मागच्या वेळी 300 मतांनी संजू परब यांच्याकडनं ज्यांचा पराभव झाला ते बाबू कुडतरकर यावेळी तिथनं नगरसेवक पदासाठी रिंगणात आहेत. मागेही ते तिथे नगरसेवक म्हणून विद्यमान नगरसेवक राहिलेले आहेत आणि त्यांच्या विरुद्ध बबन साळगावकर जे माजी नगराध्यक्ष राहिलेत ते या रिंगणात उतरलेले पाहायला मिळतात. भाजपकडनं त्यांना तिथे उमेदवारी दिली गेलेली आहे. त्यामुळे ही जी निवडणुकीची जी लढत होणार आहे प्रभाग 2 मधली ती खरी निवडणूक जी आहे ती लक्षवेधी ठरणार आहे. गुरु शिष्यांचं हे नातं तिथे असल्याचं बोललं जातं, पाहायला मिळतं. बबन साळगावकर यांनी बाबू कुडतरकर यांना राजकारणात आणल्याचं बोललं जातं आणि हे सगळं बघता ती एक लक्षवेधी लढत होणार आहे. प्रभाग 5 मध्ये सुद्धा मोठी फाईट बघायला मिळते. प्रभाग 5 मध्ये एकूण जवळपास बघितलं तर 5 उमेदवार आहेत. तिथनं सुधीर आळुडेकर जे भाजपचे आहेत ते माजी नगरसेवक आहेत, त्यांच्या विरोधात उभाटा शिवसेनेकडनं उमेश कोरगावकर आहेत, शिवसेनेकडनं बंड्या कोरगावकर आहेत, तर काँग्रेसकडनं समीर वंजारी आहे आणि अपक्ष म्हणून बबलू मिशाळ म्हणजे गुरुप्रसाद मिशाळ जे आहेत ते तिथे आहेत. त्या बबलू मिशाळांबद्दल बोलायचं झालं तर जवळपास अपक्ष असताना सुद्धा सोबत 30, 40, 50 कार्यकर्ते घेऊन ते प्रचारात निघालेले पाहायला मिळतात, प्रचार करताना दिसतात. त्याच्यामुळे निश्चितच प्रभाग 5 मध्ये जे पंचरंगी लढत आहे ती धडकी भरवणारी आहे आणि तिथे प्रतिष्ठा पणाला लागली आहे ती सुधीर आळुडेकर यांची. ते भाजपचे शहराध्यक्ष सुद्धा आहेत. त्याचबरोबर प्रभाग 6 मध्ये सुद्धा तशाच पद्धतीची पंचरंगी निवडणूक होते. प्रभाग 6 मध्ये उमेदवारीवरनं सुद्धा आपण पाहिलं प्रभाग 6 चर्चेचा ठरला होता. त्यामध्ये शिवसेनेकडनं देव्या सूर्य जी आहेत त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला, तिथनं बंडखोरी केली होती अर्चित पोकळे यांनी. मात्र दीपक केसरकर यांनी मध्यस्थी केल्यानंतर त्यांनी माघार घेतलेली आहे. राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष जे आहेत उदय भोसले हे रिंगणात आहेत, त्यांची प्रतिष्ठा तिकडनं पणाला लागलेली आहे. काँग्रेसकडनं अरुण भिसे आहेत तर भाजपकडनं अमित गौंडळकर आणि उभाटा शिवसेनेकडनं जे शैलेश गौंडळकर आहेत ते रिंगणात आहेत. मागच्या वेळी ते अपक्ष राहिले होते आणि जवळपास 200 मतं अपक्ष असताना सुद्धा त्यांनी त्या प्रभागातनं घेतली होती. त्यामुळे निश्चितच इकडे एक मोठी फाईट आपल्याला पाहायला मिळेल. सगळ्यात चर्चेचा आणि एक महत्वाचा आणखीन एक प्रभाग तो म्हणजे प्रभाग क्रमांक 7. प्रभाग क्रमांक 7 मध्ये विद्यमान नगराध्यक्ष संजू परब जे भाजपचे नगराध्यक्ष राहिले होते आता शिवसेनेमध्ये ते आहेत. शिवसेनेच्या तिकिटावर ते प्रभाग 7 मधनं उभे राहिलेले आहेत. त्यांच्या विरोधात माजी नगरसेवक माजी सभापती जे आहेत ते उदय नाईक भाजपकडनं त्यांचं आव्हान त्यांच्या समोर आहे. संजू परब यांनी विश्वास व्यक्त केलेला आहे 21-0चा. त्याच्यामुळे संजू परब यांना घेण्यासाठी सुद्धा भाजप प्रयत्न करत आहे, त्यांची कोंडी करण्याचा प्रयत्न करत आहे. विशाल परब यांच्या माध्यमातून कालचा झालेला प्रवेश जर बघितला तर खासकीलवाडा भाग असेल, चितारळी भाग असेल, इथले शेकडो कार्यकर्ते त्यांनी घेतलेले आहेत. निश्चितच संजू परब हे आपल्या स्टाईलने त्यांना उत्तर देतीलच. त्यामुळे संजू परब आता नेमकं कुठलं उत्तर देतात याकडे सुद्धा शहराचं लक्ष लागलेलं आहे. एकंदरीत ही लढत सुद्धा जी आहे ती काटेकी टक्कर देणारी लढत ठरणार आहे. प्रभाग क्रमांक 7 मधली ही लढत लक्षवेधी असणार आहे. तसंच प्रभाग 8 मध्ये काका विरुद्ध पुतण्या असं एक समीकरण पाहायला मिळतंय. तिथे विद्यमान जे नगरसेवक आहेत सुरेंद्र बांदेकर यांच्या विरुद्ध त्यांचा पुतण्या भाजपकडनं प्रतीक बांदेकर हे मैदानात उतरलेले आहेत. ही एक लक्षवेधी लढत बघायला मिळते. अशा असंख्य लढती आहेत. स्वतः काँग्रेसच्या महिला जिल्हाध्यक्षा ज्या आहेत साक्षी वंजारी त्या नगराध्यक्ष पदासाठी या रिंगणात आहेत. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 6 मधनं सुद्धा त्यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्याच्यामुळे त्यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. विविध जे पदाधिकारी आहेत पक्षाचे ते या निवडणुकीच्या रिंगणात असलेले पाहायला मिळतात. त्यामुळे निश्चितपणे ही सुद्धा समीकरण आपल्याला पाहायला मिळतील. अपक्षांबद्दल जर बघायचं तर फरीदा बागवान, समीवल्ला ख्वाजा हे जे अपक्ष आहेत ते काही प्रभागात उभे आहेत. सुरेश भोगटे माजी नगरसेवक आहेत, ते सुद्धा आनंद नेवगे आणि वैभव मागसेकर यांच्या विरोधात त्यांचं मोठं आव्हान आहे. बबलू मिशाळ यांच्याबद्दल आपण मगाशी बोललो. त्याचबरोबर आणखीन एक लतिका सिंग या शिवसेनेचा बंडखोर उमेदवार आहे. त्याच्यामुळे बंडखोरी जरी रोखण्याचा प्रयत्न महायुतीनं केला असला आणि त्याच्यासाठी स्वबळावर जरी हे लढले असले नेते मंडळी तरी बंडखोरी रोखण्यामध्ये नेत्यांना सपशेल अपयश आलंय. त्यात आज जवळपास 6 जणांना कशी माघार घेण्यात यश आलंय. त्यामध्ये प्रामुख्याने रवींद्र चव्हाण असतील, पालकमंत्री नितेश राणे असतील, विशाल परब यांची भूमिका फार महत्वाची ठरली आहे. त्यामुळे भाजपचे जे काही बंडखोर होते अस्मिता परब, राधिका चितारी, इतर काही मंडळी
ज्यांनी गौरव जाधव वगैरे ही मंडळी असेल त्यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज आपला मागे घेतलेला आहे. दीपक केसरकर यांच्याकडनं अर्चित पोकळे यांची मनधरणी करण्यात ते यशस्वी झाले. मात्र बबलू मिशाळ असेल किंवा लतिका सिंग असेल यांची मनधरणी करण्यात किंवा त्यांची समज काढण्यात त्यांना यश आलेलं नाही. त्यामुळे ही बंडखोरी आहे ती डोकेदुखी ठरणार आहे. भाजपसाठी नगराध्यक्ष पदासाठी मोठी बंडखोरी डोकेदुखी ठरण्याची शक्यता आहे आणि ती अन्नपूर्णा कोरगावकर यांच्या रूपाने असेल. धन्यवाद विनायक, तू केलेल्या या सगळ्या सविस्तर विश्लेषणासाठी. निवडणुकीतले प्रत्येक अपडेट तुझ्याकडनं असेच आम्ही जाणून घेत राहणार आहोत. आता आपण जाऊयात वेंगुर्ल्यात. आमचे प्रतिनिधी दीपेश परब आमच्याशी जोडले गेलेले आहेत. दीपेशजी, वेंगुर्ल्याचं वातावरण हे कायमच शांत असतं, अशीच परिस्थिती सध्या वेंगुर्ल्यात आपल्याला पाहायला मिळते. मात्र नगर परिषदेच्या या निवडणुकीमध्ये कोणते मुद्दे महत्त्वाचे ठरणार आहेत आणि आता हा प्रचार नेमका कशा पद्धतीनं वेंगुर्ल्यात चालू असलेला आपल्याला पाहायला मिळतोय? निश्चितच वेंगुर्ला नगर परिषदेच्या रणधुमाळीला आता खऱ्या अर्थाने या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. आज अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस होता आणि या दिवशी जर बघितलं तर आज फक्त 3 जे अपक्ष उमेदवार आहेत त्यांनीच अर्ज जे आहेत ते मागे घेतलेले आहेत. मात्र कोणत्याही पक्षाचे अधिकृत उमेदवार असतील किंवा कोणी अर्ज मागे घेतलेले नाहीये, त्याच्यामुळे सर्वच पक्ष आहेत ते स्वबळावर या ठिकाणी रिंगणात आहेत. तर या ठिकाणी जर दुसरीकडे बघितलं तर चौरंगी लढत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. ज्या पद्धतीने शिवसेना असेल, काँग्रेस असेल, त्याचप्रमाणे ठाकरे शिवसेना असेल यांच्याकडून आपल्याला या ठिकाणी चौरंगी लढत जी आहे ती पाहायला मिळते. त्याचप्रमाणे चारही पक्षांचे जे उमेदवार आहेत ते पूर्ण ताकदीनिशी या ठिकाणी प्रचार यंत्रणा जे आहेत ते राबवत आहेत. संपूर्ण प्रचाराला त्यांनी या ठिकाणी जोरदार सुरुवात केलेली आहे. याच्यामुळे एकंदरीत जर वातावरण जर बघितलं तर वेंगुर्ल्यातल्या प्रचार यंत्रणांना वेग आलेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. जुईली, दीपेशजी, सध्या ही लढत आहे ती नगराध्यक्ष पदाची आपण पाहतोय ती शिवसेना आणि भाजपमध्ये. शिवसेनेचा एक नवा चेहरा इथं समोर आलेला आहे, तो म्हणजे नागेश गावडे यांच्या रूपानं. तर दुसरीकडे त्यांनी नगरसेवक पदही भूषवलंय. मात्र नगराध्यक्ष पदाचा हा नवा चेहरा आपण म्हणू शकतो. दुसरीकडे भाजपचे माजी नगराध्यक्ष असलेले राजन गिरप सुद्धा पुन्हा एकदा या रिंगणात उतरलेले आहेत. त्यामुळे 2 दिग्गजांची काटेकी टक्कर होते. कोणाचं पारडं इथं जड असलेलं आपल्याला पाहायला मिळतंय? अद्यापर्यंत असं म्हणता येणार नाही की पारडं या ठिकाणी जड आहे, कारण दोन्ही पक्ष जे आहेत ते या ठिकाणी ज्या ठिकाणी प्रचार यंत्रणा ज्या पद्धतीने या ठिकाणी राबवत आहेत त्याच्यावरून दोन्ही जे नागेश गावडे आहेत ते शिवसेनेकडून या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत नगराध्यक्ष पदाची, तर दिलीप गिरप जे आहेत ते भाजपकडून नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत. एकंदरीत जर बघितलं तर माजी नगराध्यक्ष म्हणून दिलीप गिरप यांनी गेल्या 5 वर्षात काम केलेलं होतं. त्यानंतर जे नागेश गावडे आहेत ते सुद्धा गेली 5 वर्ष नगरसेवक म्हणून ते निवडून आलेले होते. त्यामुळे जी प्रचार यंत्रणा जी आहे ती दोन्ही पक्षाकडून प्रभावीपणे राबवली जाते. धन्यवाद दीपेशजी. आता आपण बघतोय महत्त्वाचे नेते सुद्धा आता वेंगुर्ल्यामध्ये ठाण मांडतायत. तिथं त्यांच्या प्रचारासाठी येत आहेत, नेत्यांच्या नगरसेवकांच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी येत आहेत. तर या वेंगुर्ल्यामध्ये कोणत्या नेत्यांची प्रतिष्ठा इथं पणाला लागलेली आपल्याला पाहायला मिळते? जर एकंदरीत वेंगुर्ल्याचं चित्र बघितलं तर आतापर्यंत आज ज्या पद्धतीने प्रचार यंत्रणा सुरू आहे त्या पद्धतीने भाजपकडून पालकमंत्री नितेश राणे असतील, त्याचप्रमाणे जे भाजपचे युवा नेते आहेत विशाल परब असतील, हे सध्या वेंगुर्ल्यामध्ये येऊन प्रचार यंत्रणा प्रभावीपणे राबवत आहेत. काल पालकमंत्री नितेश राणे यांनी या ठिकाणच्या 5 प्रभागांमध्ये बैठका घेतलेल्या होत्या, नागरिकांशी संवाद साधलेला होता. आज विशाल परब हे वेंगुर्ल्यामध्ये सायंकाळपासून जे प्रभाग आहेत त्याच्यामध्ये फिरतायत, मतदारांशी चर्चा करतायत, जी प्रचार यंत्रणा सुरू आहे त्यांचा आढावा घेत आहेत. नगराध्यक्ष दिलीप गिरप यांच्यासाठी, माजी नगराध्यक्ष जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत शिवसेनेचे यांच्यासाठी, आणि एकंदरीत जर बघितलं तर संपूर्णपणे जी अद्यापपर्यंत जर शिवसेनेचा विचार केला तर शिवसेनेचे जे नेते मंडळी आहेत ते अद्यापपर्यंत या ठिकाणी रिंगणात उतरलेले आपल्याला पाहायला मिळत नाहीयेत. स्टार प्रचारक म्हणून शिवसेनेचे जे नेते आहेत ते आपल्याला जे पुढील काळात आपल्याला या ठिकाणी दिसतील, मात्र अद्यापपर्यंत कोणी रिंगणात उतरलेलं आपल्याला पाहायला मिळत नाहीये. काँग्रेसकडून या ठिकाणी प्रचार यंत्रणा अद्यापपर्यंत राबवण्यात आलेली आपल्याला चित्र जे आहे ते शहरात दिसत नाहीये.
त्याच्यामुळे आगामी काळातच आपल्याला या ठिकाणी स्पष्ट होईल की कशा प्रकारे जी प्रचार यंत्रणा आहे ती राबवण्यात येणार आहे. दिवस अत्यंत कमी आहेत, पण यामध्ये त्यांची जी व्हिजन असेल किंवा जे प्रमुख मुद्दे असतील, जो विकास लोकांना अपेक्षित आहे तो त्यांच्यापर्यंत, आपल्या उमेदवारांपर्यंत मांडणं सुद्धा तेवढंच लोकांसाठी गरजेचं आहे. तर हे विकासाचे कोणते मुद्दे आहेत जे वेंगुर्लेच्या या सगळ्या प्रचार यंत्रणेत महत्त्वाचे ठरणार आहेत? एकंदरीत जर बघितलं तर दोन्ही पक्षाकडून, या ठिकाणी भाजप पक्ष असेल, शिवसेना पक्ष असेल, या दोन्ही पक्षांकडून विकास कामांचा जो प्रचाराचा मुद्दा आहे हा समोर आणला जातोय की कोणत्या पक्षाने किती विकास निधी या ठिकाणी आणलेला आहे, कोणत्या पक्षाने किती विकास कामं जी आहेत ती केलेली आहेत. त्याचप्रमाणे जर बघितलं तर नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत दिलीप गिरप भाजपचे, त्यांनी गेल्या मागच्या 5 वर्षामध्ये ते नगराध्यक्ष होते आणि त्यांच्या कार्यकाळात जो स्वच्छतेचा जो स्वच्छतेबाबत जे वेंगुर्ला नगर परिषद आहे त्यांनी अनेक पुरस्कार सुद्धा मिळवलेले होते आणि विकास निधी मोठ्या प्रमाणात वेंगुर्ले नगर परिषदेला प्राप्त झालेला होता. त्याच्यानंतर त्यांनी अनेक विकास कामं ही शहरात या ठिकाणी केलेली होती. दुसरीकडे जर बघितलं तर मागच्या 4 वर्षात शिवसेनेकडून या ठिकाणी जे सचिन वालवलकर आहेत त्यांनी दीपक केसरकर यांच्या माध्यमातून अनेक विकास निधी जो आहे तो वेंगुर्ल्यात आणलेला होता आणि त्या माध्यमातून सुद्धा विकास कामं केलेली होती. त्याच्यामुळे हे दोन्ही पक्ष जे आहेत ते विकास कामांच्या मुद्द्यावर सध्या या ठिकाणी आपल्याला लढताना दिसत आहेत किंवा रिंगणात उतरलेले आहेत आणि प्रचार यंत्रणा सुद्धा विकास कामांच्या मुद्द्यावरच हे दोन्ही पक्ष करतायत. ठाकरे शिवसेनेकडून या ठिकाणी काही आरोप प्रत्यारोप जे मागील काही त्यांनी पत्रकार परिषदा घेतलेल्या होत्या त्याच्यात करण्यात आलेले होते, काही भ्रष्टाचाराचे आरोप सुद्धा त्यांनी केलेले होते. मात्र या ठिकाणी अद्यापपर्यंत प्रचार यंत्रणा त्यांच्याकडूनही प्रभावीपणे राबवलेली आपल्याला पाहायला मिळते. ते त्यांच्यानी सुद्धा ठाकरे शिवसेनेचे जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत संदेश निकम यांनी सुद्धा जी प्रचार यंत्रणा आहे ती सुरुवात केलेली आहे आणि त्यांना ते सुद्धा या ठिकाणी आम्ही पुढे काय करणार किंवा पुढे कशा प्रकारे ही प्रचार यंत्रणा राबवणार याकडे ते भर देतात आणि ही संपूर्णपणे प्रचार यंत्रणा सुरू आहे. धन्यवाद दीपेशजी, आपण दिलेल्या या माहितीसाठी. या संदर्भातले प्रत्येक अपडेट तुमच्याकडून असेच जाणून घेत राहणार आहोत. आता जाऊया कणकवलीत. आमचे प्रतिनिधी स्वप्नील वरवडेकर तिथं आहेत. स्वप्नीलजी, नेहमीच असं कणकवलीचं समीकरण असतं, जे कुठेही घडत नाही ते कणकवलीत घडतं आणि अपेक्षेप्रमाणे भाजपा विरोधात सगळे पक्ष एकवटलेले आहेत. शहर विकास आघाडी तिथं निर्माण झालेली आहे, त्यामुळे इथे दुरंगी लढत होताना दिसते. काय सांगाल याबद्दल? 2 तगडे उमेदवार अगदी समोरासमोर उभे आहेत. ही फाईट नेमकी कशी असेल? दुहेरी कणकवलीमध्ये संदेश पारकर विरुद्ध समीर नलावडे हीच नगराध्यक्ष पदासाठी मुख्य लढत आहे. भलेही गणेश प्रसाद पारकर हे आणखी उमेदवार निवडण्यामध्ये भलेही आहेत, मात्र गणेश प्रसाद पारकर हे खरं तर समीर नलावडे यांचे समर्थक आहेत. ते समीर नलावडे यांच्या प्रचारामध्ये दिसत आहेत. मात्र इथे गंमत अशी आहे, संदेश पारकर हे शहर विकास आघाडीचे उमेदवार आहेत. साहजिकच त्यांना कोणते चिन्ह मिळणार हे आता येणाऱ्या दिवसांमध्ये कळणार आहे. मग तो जो चिन्हाचा खेळ आहे तो खेळ खेळण्यासाठीच गणेश प्रसाद पारकर हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. आता दुसरा प्रश्न असा आहे की कणकवलीमध्ये शहर विकास आघाडी आहे. वास्तविक कणकवली शहर हे राजकारणासाठी ओळखलं जातं. इथं राजकारण कायम वेगळं असतं, जे धगधगतं असतं. इथला राजकीय संघर्ष वेगळा असतो, जो अगदी राज्यामध्येही प्रसिद्ध आहे. त्याच्यामुळे साहजिकच कणकवलीमध्ये शक्यतो कोणतेही पक्ष हे आपल्या पक्षाशिवाय लढत नाही. मात्र यावेळीची गोष्ट थोडीशी वेगळी आहे. गंमत म्हणजे यावेळी कणकवली शहर विकास आघाडी आहे. सुरुवातीला असं वाटलं होतं की ही शहर विकास आघाडी कदाचित राज्यातील जे विरोधी पक्ष आहेत, म्हणजे काँग्रेस, शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना, असे 3 पक्ष येऊन करतील असा अंदाज होता. मात्र अचानकपणे आघाडीमध्ये शिंदे शिवसेनेने उडी घेतली आहे. आता याच्यामध्ये गमत होती की शहर विकास आघाडी जी होत होती त्याची चर्चा कुठेतरी सुरुवात त्याची राजन तेलींच्या माध्यमातून झाली होती. मात्र खरं शिंदेची शिवसेना आणि ठाकरेंची शिवसेना हे 2 पक्ष शहर विकास आघाडीमध्ये येतील का याविषयी साशंका होती. मात्र आता राजन तेली यांनी सुरुवातीची केली होती, ती शहर विकास आघाडी स्थापना झाली आणि अगदी 2 दिवसापूर्वी शिंदे शिवसेनेचे आमदार आहेत निलेश राणे, त्यांनी तर कणकवलीमध्ये येऊन शहर विकास आघाडीला पाठिंबा दिलाच, पण शहर विकास आघाडीचे नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाचे जे उमेदवार आहेत त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी त्यांनी स्वीकारली आहे. साहजिकच या निवडणुकीमध्ये सुरुवातीचा जो काळ होता, वास्तविक शहर विकास आघाडी कधी होणार की नाही असे अनेक प्रश्न होते. अर्थातच शहर विकास आघाडी व्हायला थोडासा विलंबही झाला आहे. मात्र तत्पूर्वी भाजप पक्ष हा खूप पुढे गेलेला होता. भाजप पक्षाचे भलेही नगरसेवक आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार भलेही जाहीर नव्हते,
तरी भाजपच्या मंडळींना माहिती होतं की आपल्या नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण असणार, नगरसेवक पदाचा तर कोण असणार. त्यांनी या अनुषंगाने प्रचाराला सुरुवाती केली होती. तुलनेत शहर विकास आघाडी स्थापन व्हायला बराचसा विलंब लागला. साहजिकच भाजपच्या तुलनेत शहर विकास आघाडी कुठेतरी कमी पडल्यासारखं वाटत होतं. मात्र 2 दिवसापूर्वी निलेश राणे जे कणकवलीमध्ये आले, कणकवलीमध्ये त्यांनी कार्यकर्त्यांना जे मार्गदर्शन केलं, त्यावेळी त्यांनी कार्यकर्त्यांना अनेक आश्वासनं दिली की तुम्ही मला कधीही बोलवा, आम्ही तुमच्यासोबत सदैव आहे, कोणीही काही केलं तर मला कधीही कॉल करा. म्हणजे जो निलेश राणे यांनी विश्वास दिला आहे, त्याच्यानंतर शहर विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये कुठेतरी उत्साह संचारला आहे जो मोठा आहे. त्याच्यामुळे सद्यस्थितीत तरी संदेश पारकर, शहर विकास आघाडीचे संदेश पारकर आणि भाजपचे समीर नलावडे हे दोघेही समसमान पातळीवरती चालतात असं वाटतंय सध्या. थोडंसं आपण जुन्या गोष्टींकडे जाऊया. गेल्या वेळीची निवडणूक समोर ठेवूया. यामध्ये तशीच लढत होती जी आत्ता आहे. 2 उमेदवार तेच होते जे गेल्या वेळी होते, फक्त त्यांचे पक्ष, त्यांची चिन्ह ही वेगवेगळी होती. समीर नलावडे असतील आणि संदेश पारकर असतील. समीर नलावडे यांनी आपल्या विजयाचा घौडदौड किंवा जो आपण मेरू म्हणतो तो कायम उधळत ठेवलेला आहे. तर दुसरीकडे संदेश पारकर हे गेल्या निवडणुकीमध्ये अगदी काहीशा मतांनी पराभूत झालेले होते. मात्र आता पुन्हा हे दोन्ही तगडे उमेदवार समोरासमोर आलेले आहेत. ही फाईट नेमकी कशी होईल? जुईली गेल्या वेळी जी लढत होती त्यावेळी खरं तर संदेश पारकर हे सत्ताधारी भाजप पक्षाचे उमेदवार होते. आणि मुख्य म्हणजे आता संदेश पारकर जसे शहर विकास आघाडीच्या माध्यमातून लढतायत, तसेच समीर नलावडे गतवेळी नारायण राणे यांनी त्यावेळी स्थापन केलेल्या स्वाभिमान पक्षाच्या वतीने लढले होते. त्यामुळे साहजिकच त्यावेळी तरी ना संदेश पारकर यांना विजयाची शक्यता ही वास्तविक अधिक होती. मात्र तसं ते घडलं नव्हतं. समीर नलावडे, त्यांच्यासोबतचे सहकारी बंडू हरणे, बंडू गांगण, अभि मुसळे, संजय कामतेकर असे त्यांचे जे सर्व सहकारी आहेत, त्यांचे नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार आहेत, त्यांनी खूप मोठी मेहनत घेतली होती. प्रचाराचं अगदी त्यांनी मायक्रो प्लॅनिंग केलं होतं. आणि भाजप हा पक्ष निवडणुका लढवण्यामध्ये खरं तर माहीर आहे. असं असताना सुद्धा आणि भाजपमध्ये संदेश पारकर हे उमेदवार असताना सुद्धा स्वाभिमान पक्षाने संदेश पारकर यांचा पराभव केला होता. आता त्या पराभवाला काही कारणं होती. वास्तविक त्यावेळी कणकवली शहरामध्ये जशी आता ही कणकवली शहर विकास आघाडी आहे, तशीच गतवेळी कणकवली विकास आघाडी स्थापन झाली होती. ही कणकवली विकास आघाडी आहे जो कणकवली शहराचा जो ग्रामीण भाग आहे, स्पेशली ज्याला आपण मूळ कणकवलीकर म्हणू शकतो, कणकवली हे मूळचं ते गाव आहे ना, त्या गावातील मंडळींनी ती कणकवली विकास आघाडी स्थापन केली होती. आता त्या कणकवली विकास आघाडीचे जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार होते राकेश राणे, जे आता नगरसेवक पदासाठी उतरले आहेत, त्यांनी जवळपास 1200 मतं घेतली होती. वास्तविक हा जो भाग आहे तो प्रभाग क्रमांक 1 हा भाग आहे वास्तविक, तिथून राकेश राणे यांनी जास्त मतं घेतली होती. तर हा जो भाग आहे या भागाने संदेश पारकर यांना कायमच साथ दिलेली आहे. आणि नेमकी याच उमेदवारांनी 1200 मतं घेतलेली असल्यामुळे संदेश पारकर हे कुठे हे पराभवाच्या दिशेने गेले. त्याच्यामध्ये आणखी एक दुसरं कारण असं होतं की तेव्हाचा भाजप पक्ष आणि तेव्हाचा अखंड शिवसेना पक्ष हे राज्याच्या युतीमध्ये सत्तेत होते. तर ह्याच 2 पक्षांनी कणकवली शहरामध्ये युती करून त्यावेळी निवडणूक लढवली होती खरी. पण मात्र त्याच्यात गमत अशी होती की ह्या दोघांच्या ह्या युतीमध्ये योग्य समन्वय नव्हता. शिवसेनेचं नेतृत्व त्यावेळी वैभव नाईक करत होते, भाजपचा अर्थातच संदेश पारकर करत होते. मात्र समन्वय नव्हता अशासाठी एक ओव्हर कॉन्फिडन्स होता. त्याच्यामध्ये ज्या एकूण 17 जागा आहेत त्याच्यापैकी 4 जागा अशा होत्या ज्या 4 जागांवरती हे 2 मित्र पक्ष होते, शिवसेना आणि भाजप, हे परस्परांच्या समोर लढले होते. आणि ह्या 2 गोष्टींचा संदेश पारकर यांना मोठा फटका बसला होता. मात्र सध्याची स्थिती थोडीशी वेगळी आहे. एक तर संदेश पारकर उबाटा शिवसेना पक्षासारखे लढले असते तर कदाचित कागदीला कुठेतरी मर्यादा आली असते. कारण उबाटा शिवसेना या पक्षामध्ये कुठेतरी राज्यात असेल किंवा आपल्या जिल्ह्यामध्ये असेल, कणकवली शहरामध्ये असेल, कुठेतरी एक मगळ आलेली आहे. त्याच्यामुळे संदेश पारकर उबाटा पक्षातर्फे लढले असते तर कुठेतरी थोड्याशा अडचणी त्यांना निर्माण झाल्या असते. मात्र आताचे चित्र वेगळं अशासाठी आहे. संदेश पारकर हे कणकवली शहर विकास आघाडीतर्फे लढत आहेत. गतवेळची कणकवली विकास आघाडी ही वेगळी होती, ती स्थानिक नागरिकांनी केलेली होती. ही जी कणकवली शहर विकास आघाडी आहे ही भाजप आणि राष्ट्रवादी हे 2 पक्ष सोडले तर उर्वरित सत्ताधारी आणि विरोधक अशा सर्व पक्षांनी एकत्र येऊन केलेली आहे, ज्याचा बेनिफिट संदेश पारकर यांना मिळू शकतो. दुसऱ्या बाजूला संदेश पारकर यांचा 2018 मध्ये तो पराभव झाला. वास्तविक संदेश पारकर हे कणकवली शहरामध्ये एक जुनं नेतृत्व आहे. 1990 पासून ते कणकवली शहरामध्ये सरपंच होते. त्याच्यानंतर 2003 साली ते नगराध्यक्ष झाले, जे कणकवलीचे प्रथम नगराध्यक्ष आहेत. साहजिकच संदेश पारकरांविषयी कणकवलीकरांना कुठेतरी एक प्रेम आहे आणि मागील वेळी त्यांचा जो पराभव झाला आहे त्याच पराभवाच्या अनुषंगाने आणि कदाचित संदेश पारकर हे सध्या म्हणजे कदाचित त्यांची शेवटची निवडणूक असू शकते असंही कुठेतरी प्रचारामध्ये बोललं जातं. तर संदेश पारकर यांना कुठेतरी एक सहानुभूती सुद्धा आहे. त्याच्यामुळे संदेश पारकर यांना सुद्धा विजयाची संधी नक्कीच आहे. पण दुसऱ्या बाजूला समीर नलावडेंविषयी बोलायचं राहिलं, सलग 5 वर्ष ते ऍक्टिव्ह नगराध्यक्ष आहेत. यापूर्वीच्या कार्यकाळात जसा आला नव्हता त्याच्यापेक्षा अधिक निधी मागील 5 वर्षांमध्ये कणकवली नगरपंचायतीमध्ये आला आहे.
आणि त्या निधीमध्ये चांगली विकास कामंही घडलेली आहेत. बरं, समीर नलावडे हे कायमच ऍक्टिव्ह नगराध्यक्ष राहिलेले आहेत. विकास कामाच्या व्यतिरिक्त सुद्धा त्यांचा कणकवलीच्या नागरिकांशी कायमच कॉन्टॅक्ट असतो. ह्या समीर नलावडे यांचीही जमेची बाजू आहे. त्याच्यामुळे गतवेळी भले संदेश पारकर यांचा पराभव झाला होता, परंतु ह्यावेळी पराभव होईल असं नाहीये. ह्यावेळी देखील ही निवडणूक गतवेळी प्रमाणित आहे. गतवेळी संदेश पारकर हे 36 मतांनी पडले होते. अर्थातच ती निवडणूक अटीतटीची झाली होती. यावेळीची निवडणूक देखील तशीच अटीतटीचीच आहे. अगदी. पण आता प्रचारातले मुद्दे कोणते महत्त्वाचे आहेत आणि कोणत्या मुद्द्यांवर ही प्रचार यंत्रणा कणकवलीत राबवत असलेलं आपल्याला पाहायला मिळतंय? वास्तविक जे सत्ताधारी आहेत गतवेळचे, जे आज भाजपमध्ये कार्यरत आहेत, तर त्या सत्ताधाऱ्यांचं म्हणणं असं आहे की ही निवडणूक आम्ही विकासाच्या मुद्द्यावरती लढवतो आहोत. मागील 5 वर्षामध्ये किंवा त्याच्यानंतर जे प्रशासकाची सत्ता होती कणकवली नगरपंचायतीवरती, त्या कार्यकाळामध्ये मोठ्या प्रमाणात जो निधी आलेला आहे, त्या निधीमधून कामं झालेली आहेत आणि जवळपास आता सुद्धा 10 ते 15 कोटीचा निधी प्राप्त आहे कणकवली नगरपंचायतीला. आणि त्याच्यामुळे विकास ह्याच मुद्द्यावरती आम्ही निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. आम्ही कोणावरती टीका करणार नाही असं सत्ताधारी भाजप पक्षातर्फे सांगितलं जात आहे. गमत म्हणजे त्यांच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार, नगरसेवक पदाचे उमेदवार, त्यांचे शहरातील पदाधिकारी सर्वजण त्यांना फॉलोही करत आहेत. आजपर्यंत तरी सर्वजण विकास हाच मुद्दा घेऊन पुढे जात आहेत. मात्र दुसऱ्या बाजूला कणकवली शहराची कामं झालेली नाहीये. ही कामं घेऊन शहर विकास आघाडीचे कार्यकर्ते प्रचार करत आहेत. विशेषतः शहर विकास आघाडीचे जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत संदेश पारकर यांनी ज्यावेळी आपली उमेदवारी जाहीर केली होती नगराध्यक्ष पदाची, त्याच वेळेस त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये सत्ताधाऱ्यांवरती सडकून टीका केली होती. ही निवडणूक आम्ही भाजप पक्षाच्या विरोधात नव्हे किंवा अन्य कोणत्या पक्षाच्या विरोधात नव्हे, तर नगरपंचायतीच्या गतवेळच्या सत्ताधाऱ्यांच्याच विरोधात लढवत असल्याचं जाहीर केलं होतं. ही भ्रष्टाचाराची टोळी आहे असंही थेट संदेश पारकर बोलले होते. त्याच्यामुळे एका बाजूला विकासाची भाषा केली जाते आहे, तर दुसऱ्या बाजूला नगरपंचायतीच्या गतवेळच्या सत्ताधाऱ्यांनी जो काही भ्रष्टाचार केला आहे त्याच्या विरोधात ही निवडणूक आम्ही लढवतो आहोत असं शहर विकास आघाडीतर्फे सांगितलं जात आहे. अर्थात. पण कायमच आताची ही जी राजकीय निवडणूक आहे ती भाजप वर्सेस सगळे पक्षीय, सर्व पक्षीय अशीच आपल्याला होताना पाहायला मिळते. पण तुम्ही जसं म्हटलात, भाजप हा मायक्रो प्लॅनिंग करणारा पक्ष आहे. त्यामुळे ही विरोधकांनी निर्माण केलेली कोंडी फोडण्यासाठी भाजप कोणत्या रणनीती आखण्याची शक्यता आहे? अर्थातच भाजप हा प्रचाराचा कायमच मायक्रो प्लॅनिंग करत असतो. अगदी निवडणुका जाहीर झाल्याही नसतील त्याच्या आधीपासून भाजपची प्रचार यंत्रणा कामाला लागलेली होती. सद्यस्थितीत कणकवली शहर विकास आघाडीमध्ये सर्वच पक्ष एकत्र असल्यामुळे अर्थात त्यामध्ये संदेश पारकर हे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि पुन्हा निलेश राणे, राजन तेली आदी मंडळींची त्यांना लाभलेली साथ आहे. त्याच्यामुळे कुठेतरी वातावरण समसमान आहे. मात्र यातून भाजप वेगळ्या पद्धतीने मार्ग काढू शकतो. भाजपचं प्रत्येक कार्यकर्त्यांवरती लक्ष असतं. कणकवली शहरातील कुठले कार्यकर्ते कोणासोबत फिरत आहेत, कुठे जात आहेत यावर त्यांचं बारीक बारीक लक्ष असतं. आणि नक्कीच यांचे जे मतदार आहेत, वास्तविक कणकवली शहरामध्ये प्रत्येक एकेका मतावरती कॉन्सन्ट्रेशन केलं जातं. एक मत कसं फोडता येईल. भले एखाद्या घरामध्ये 5 ते 6 मतं असतील तर ती 5 ते 6 मतं एकाच पक्षाच्या उमेदवाराला पडतील हे कणकवलीमध्ये कधीही शक्य नसतं. कणकवलीमध्ये प्रत्येक मतदार हा कुठल्या ना कुठल्या राजकीय पदाधिकाऱ्याशी जोडलेला असतो असं चित्र आतापर्यंत दिसून आलं आहे. याच पार्श्वभूमीवरती आता कणकवली शहर विकास आघाडीच्या ज्या बैठका होत आहेत, भलेही त्या दिवशी राजन तेली यांच्या निवासस्थानी बैठक झाली होती कार्यकर्त्यांची, जिकडे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते, तर भाजपने हाही प्रयत्न केला जाऊ शकतो की त्यांचे मतदार मॅक्झिमम कसे फोडता येऊ शकतात. एकंदरीत आपण पाहिलं की शक्य नसलेली सुद्धा समीकरणं आपल्याला कणकवलीत जुळताना पाहायला मिळाली. ती म्हणजे ठाकरे आणि शिंदे हे दोन्ही पक्ष एकत्र आले. स्वतः आमदार निलेश राणे जे शिवसेनेचे आहेत ते इथं प्रचारासाठी आले. त्यांनी संदेश पारकर यांना बळ दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतात. पण या सगळ्या समीकरणांचा आगामी काय परिणाम होऊ शकतोय राजकारणावर? वास्तविक ही जी शहर विकास आघाडी आहे त्या सर्व नेते मंडळींकडून बोललं जात आहे की फक्त ही कणकवली शहरापुरतीच आहे. मग संदेश पारकर म्हणतात गतवेळच्या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात आहे. निलेश यांनी असं बोलले आहेत की शिंदे शिवसेनेने भाजप यांची युती झाली नाहीये म्हणून आम्ही शहर विकास आघाडीला पाठिंबा दिला आहे. त्याच्यामुळे सध्यातील सर्व नेते मंडळी असंच बोलत आहेत की आघाडी जी आहे ती फक्त कणकवली नगरपंचायत निवडणुकी पुरतीच आहे सध्या तरी. पण त्याची दुसरी बाजू अशी आहे, वास्तविक जिल्ह्यामध्ये आता 3 नगर परिषदा आणि 1 नगरपंचायत निवडणूक होते आहे. या ज्या 3 नगर परिषदा आहेत, वेंगुर्ले, सावंतवाडी, मालवण, तिकडे सुद्धा भाजप आणि शिंदे शिवसेना यांची युती काही होऊ शकलेली नाही. त्याच्यामुळे आगामी काळामध्ये आता जो कणकवली पॅटर्न आहे की सर्वच पक्ष एकत्र आले आहेत. कदाचित आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती ह्या ज्या निवडणुका आहेत तिथे सुद्धा ह्या कणकवलीपासून बोध घेऊन कदाचित कणकवलीची शहर विकास आघाडी सक्सेस झाली तर कदाचित येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत आणि स्वराज्य संस्थांच्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद त्या निवडणुकांमध्ये कदाचित
जिल्हा विकास आघाडी जर दिसली जिल्हावासियांना तर त्याच्यात काही आश्चर्य वाटू नये. धन्यवाद स्वप्नीलजी, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. या संदर्भातले प्रत्येक अपडेट तुमच्याकडून असेच आम्ही जाणून घेत राहणार आहोत. आता जाऊया मालवणमध्ये. आमचे चीफ रिपोर्टर कृष्णा ढोलाम आमच्याशी जोडले जात आहेत. त्यांच्याकडून मालवण आणि जिल्ह्याचा आढावा जाणून घेणार आहोत. कृष्णाजी, स्वबळाचा नारा झालाय, वर्चस्वाची ही लढाई आहे, काय सांगाल या सगळ्याबद्दल? आपण जिल्ह्याचा विचार केला तर कणकवली नगरपंचायत मध्ये आपण बघू, कणकवलीमध्ये शहर विकास आघाडी आणि भाजप यांच्यात हा सामना रंगणार आहे. तर गेल्या वेळी थोडक्या मतांनी पराभूत झालेले संदेश पारकर यांना आता शिवसेना शिंदे गटाची सुद्धा ताकद मिळालेली आहे. त्यामुळे तिथे नगराध्यक्ष कोण निवडून येणार याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष आहे. कारण कणकवली नगरपंचायतीमध्ये असं राजकीय समीकरण जुळून आलंय की शिंदे गट आणि ठाकरे गट एकत्र आलेले आहेत. त्यामुळे या निवडणुकीकडे साऱ्यांचं लक्ष लागून आहे. काय फक्त सिंधुदुर्गातील कणकवली नगरपंचायतमध्ये शिवसेना, ठाकरे गट आणि शिंदे गट एकत्र आलेला आहे. खरं तर उद्धव ठाकरेंनी स्पष्ट सूचना दिलेल्या होत्या की शिंदे गटाशी कुठेही हातमिळवणी करू नका. मात्र असं सुद्धा असताना सुद्धा कणकवलीत मात्र शिवसेना, शिंदे गट आणि ठाकरे गट हे एकत्र आलेलेच आहेत. भाजपच्या विरोधात, पालकमंत्री नितेश राणेंच्या विरोधात ही युती झालेली आहे. त्यामुळे या निकालाकडे साऱ्यांचे लक्ष लागून असणार आहे. तर मालवणात बघितलं तर वैभव नाईक हे सुद्धा, यांनी सुद्धा प्रचारात रंगत आणलेली आहे. वैभव नाईक असतील शिवसेना उभाटाकडून, तर शिवसेनेच्या शिंदे गटाकडून आमदार निलेश राणे आहेत. भाजपची सुद्धा टीम यामध्ये उतरले. स्वतः पालकमंत्री नितेश राणे हे मालवणात ठाण मांडून असतात. 2-3 दौरे मालवणात नितेश राणे यांनी केलेली आहेत. आज पुन्हा एकदा सायंकाळी ते नितेश राणे हे प्रभागनिहाय आढावा घेणार आहेत. प्रत्येक प्रभागात जाऊन नागरिकांशी संवाद साधणार आहेत. त्यामुळे नितेश राणे यांनी सुद्धा मालवणची नगरपालिका ही प्रतिष्ठेची निवडणूक केलेली. कृष्णाजी, आज निलेश राणेंनी खळबळजनक आरोप केल्याचं सुद्धा आपल्याला पाहायला मिळालंय. प्रदेशाध्यक्षांना युती तुटण्यासाठी त्यांनी जबाबदार धरलंय. एकंदरीत याबद्दल काय सांगाल? पण हे आपण कृष्णा ढोलमकडून यांच्याकडून जाणून घेणार आहोत. पण सुरुवातीला पाहूयात की आमदार निलेश राणे युती संदर्भात नेमकं काय बोलले होते. मी जी काही दिवसांपासून माहिती घेतली तेव्हा मला असं दिसलं की जे मी काल परवा पण बोललो की युती तुटण्याचं कारण हे वरतून, आणि वरतून म्हणजे आम्हाला जी माहिती मिळाली ते फक्त आणि फक्त प्रदेश अध्यक्ष भाजपचे रवींद्र चव्हाण साहेबांमुळे. त्यांना काय राग सिंधुदुर्गावर त्यांना आहे मला माहीत नाही. रत्नागिरीत जर तुम्ही परिस्थिती बघितली तर रत्नागिरीमध्ये राजापूरमध्ये एखादी सीट, लांज्यामध्ये 1 सीट, रत्नागिरीमध्ये 4 काय 5 सीट, ते पण 2 शिवसेनेत ॲडजस्ट झाल्या. चिपळूणमध्ये पण तशीच परिस्थिती आहे. सगळीकडे तशी परिस्थिती आहे. मग आमच्या सिंधुदुर्गावर राग का? आम्ही तर मालवणमध्ये 10 द्यायला तयार होतो. सावंतवाडीमध्ये केसरकर साहेब 50-50, आम्ही सगळे 50-50वर तयार होतो. कणकवलीमध्ये 1-2 सीट तुम्हाला लढवावे लागतील हे जर आम्हाला राणेसाहेब सांगून आम्हाला ठेवलं होतं, पण 1-2 सीट पण नाही. फोटोही काढले गेले, माझे काढले असते समजू शकत होतो, सन्मान्य शिंदे साहेबांचे काढले, तिथे आम्हाला दुखलं. तरी आम्ही बोललो राणेसाहेब जे डिसिजन घेतील आम्हाला ते मान्य आहे. राणेसाहेबांनी डिसिजन घेतलं की आता तुम्ही थांबू नका, कारण का हे काय कुठे इंटरेस्टेड दिसत नाही आणि तुमचे दिवस हे वाया जातील. मग आम्ही स्वबळासाठी आम्ही मैदानात उतरलो. तर असं दिसलं की प्रदेश अध्यक्ष एवढं मोठं पद तुमच्याकडे आहे, पण तुम्ही 3-3 दिवस सिंधुदुर्गात बसता. ते कशासाठी बसले तुम्हाला शेवटच्या टप्प्यात सांगेन काय ठरलं त्यांचं त्या बैठकीमध्ये. आम्ही सन्मान्य बावनकुळे साहेबांचं काम भारतीय जनता पक्षात बघितलं. आम्ही सन्मान्य चंद्रकांत दादा पाटलांचं काम भारतीय जनता पक्षात बघितलं. त्यांनी किती उंचीवर ह्या पदाला जाऊन ठेवलं हे आम्ही जवळून बघणारे कार्यकर्ते होतो. आपण राजकारण फक्त 2-3 जिल्ह्यांचं करू नये हाच माझा प्रामाणिक सांगण्याचा प्रयत्न होता. की आपण महायुती का नको हे अजून कारण कळलेलं नाही. सिंधुदुर्गामध्ये नको, तिकडे रत्नागिरीमध्ये किरकोळ सीटा भारतीय जनता पक्षाला मिळाल्या, म्हणजे सगळे मिळून 20 पण नसतील जिल्ह्यामध्ये. तिकडे एक नगरपालिकेमध्ये तुम्ही 1 सीट घेता, 2 सीट घेता. इथे आम्ही 50-50चा फॉर्म्युला ठेवला. मग तुम्हाला का नको होता हे सन्मान्य रवींद्र चव्हाण साहेबच सांगू शकतील, कारण का सगळे डिसिजन ते घेत होते जे आम्हाला ह्या बाजूला कळलं. म्हणून मी बोललो की
हा राग आहे का सिंधुदुर्गावर? आणि एका प्रदेश अध्यक्षांनी राणेसाहेबांचा शब्द एकदा राणेसाहेबांनी 35 वर्ष एक हाती जे शब्द ह्या जिल्ह्यामध्ये दिला तो शब्द प्रत्येक कार्यकर्त्यांनी पाळला, प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी पाळला. आम्हाला दुःख तेच आहे की राणेसाहेबांचा शब्द तुम्ही का पाळलात, हाच आमचा विषय होता. आणि म्हणून राणेसाहेबांनी सांगितलं की निलेश आता तू थांबू नको, तुझा पक्षही मोठा आहे, कुठेही काय जी तडजोड करावी लागली, जिथे जिथे उभे करावे लागतील तिथे तिथे तुम्ही तुमचे उमेदवार उभे करा, हे माझा सांगण्याचा प्रयोग होता. आणि म्हणून मला असं वाटलं की ती खतखत होती ती कुठेतरी लोकांना कळावी, नाही तर असं काय वाटू नये की रत्नागिरीमध्ये झाली आणि सिंधुदुर्गात झाली नाही. तर रत्नागिरीची संख्या ही 20च्या आत आहे, तिथे उभे किती आहेत? 700 काहीतरी असतील, त्याच्यामध्ये फक्त 20 BJP, 20च्या आत, म्हणजे जे काय असेल आकडा तो. हे कशासाठी झालं मला काय माहित नाही, म्हणून मी हा विषय तुमच्यासमोर ठेवला. तर ही प्रतिक्रिया होती आमदार निलेश राणे यांची. युती तुटण्यासंदर्भात त्यांनी भाजप प्रदेशाध्यक्षांना जबाबदार धरलेला आहे. मात्र या आरोपांचा आगामी राजकारणावर काय परिणाम होणार आहे याबद्दल सांगतात आमचे चीफ रिपोर्टर कृष्णा डोलाव. नक्कीच आज जिल्ह्यातील 3 नगर परिषद आणि 1 नगरपंचायत निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. उमेदवारी अर्ज मागे घेण्याबाबतचा आज शेवटचा दिवस होता. त्यामुळे काल आपण बघितलं की दीपक केसरकर यांनी विधान केलं होतं की अजूनही वेळ गेलेली नाहीये, त्यामुळे कुठेतरी अजूनही युतीबाबत दीपक केसरकर यांनी पुन्हा एकदा युतीचा हात पुढे केला होता. मात्र आज उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या दिवशी कोणत्याही प्रकारचे उमेदवारी अर्ज हे शिवसेना भाजपमधील उमेदवारांनी मागे घेतलेले नाही आहेत. त्यामुळे हे दोन्ही पक्ष स्वबळावर लढणार हे आता स्पष्ट झालेले आहे. युती तुटलेली आहे हे सुद्धा जगजाहीर झालेलं आहे. त्यामुळे हे या दोघांमध्ये आता उभाटा सुद्धा त्यामध्ये रंगत आणलेली आहे. यातच आज आमदार निलेश राणे यांनी आज थेट प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यावरच युती तुटल्याचे आरोप केलेले आहेत. त्यामुळे या राजकीय आरोपामुळे जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळासह राज्याच्या राजकारणातही खळबळ उडवलेली आहे. कारण थेट रवींद्र चव्हाण यांनाच आमदार निलेश राणे यांनी लक्ष केलेलं आहे. कारण आमदार निलेश राणे हे युतीसाठी प्रयत्नशील होते, आग्रही होते. खासदार नारायण राणे यांनी सुद्धा महायुती व्हावी यासाठी पुढाकार घेतला होता. मात्र समोरून प्रतिसाद मिळाला नसल्याचेच निलेश राणे हे वारंवार सांगत होते. निलेश राणे शेवटपर्यंत हा आपण प्रयत्न करायचे सांगत होते. मात्र कुठेतरी भाजपनेच हा युतीचा प्रस्ताव नाकारल्याचे दिसत होते. मात्र आजपर्यंत ते नाव घेत नव्हते की युती कोणी तोडली आणि कशासाठी तुटली ती. त्यामुळे आज मात्र त्यांनी युती तुटले याला कारणीभूत हे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण हेच असल्याचा आरोप केलेला आहे. शिवाय ते जिल्ह्यात कशासाठी 3 दिवस येतात, राज्याचे प्रदेशाध्यक्ष असूनही एका 2-3 जिल्ह्यात ते 3 दिवस ठाण मांडून राहतात. त्यामुळे त्यांचा हेतू काय आहे हे आपण लवकरच जाहीर करू अशी सुद्धा भूमिका किंवा असा गौप्यस्फोट त्यांनी या निमित्ताने केलेला दिसतोय. आणि लवकरच ते या संदर्भात भाष्य सुद्धा करतील. आता कुठे प्रचाराला रंगत आलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या काही दिवसात आरोप प्रत्यारोप पुन्हा एकदा होण्याची शक्यता आहे. आता निलेश राणेंच्या या आरोपांना प्रदेशाध्यक्ष म्हणून रवींद्र चव्हाण काय उत्तर देणार किंवा भाजपचे वरिष्ठ नेते याला काय उत्तर देतात हे सुद्धा पाहावे लागणार आहे. अखेर ठाकरे शिंदे युती सुद्धा झालेली आहे. निलेश राणेंनी स्वतः संदेश पारकर यांना बळ दिलंय. या युतीचा आगामी राजकारणावर काय परिणाम होताना आपल्याला दिसून येईल? नक्कीच कणकवलीत संदेश पारकर हे शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख आहेत. ते नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत उतरलेले आहेत. त्यामुळे त्या ठिकाणी कणकवलीमध्ये शिंदे गटाने आपला एकही उमेदवार दिलेला नाही. तर शहर विकास आघाडी आहे त्याला पाठिंबा दिलेला आहे. शहर विकास आघाडी ही सर्वपक्षीय शहर विकास आघाडी असे सांगितलं जात आहे. आणि त्याला ठाकरे गटासह सर्वच काँग्रेस असेल किंवा काँग्रेस महाविकास आघाडी या सगळ्याच पक्ष पाठिंबा दिलेला आहे. त्यात आता आमदार निलेश राणे यांनी आपल्या शिवसेनेचा सुद्धा पाठिंबा देऊन याला शहर विकास आघाडी मजबूत करण्याच्या दिशेने वाटचाल सुरू केलेली आहे. नुकतीच त्यांनी काल कणकवलीत जाऊन सुद्धा युती न होण्यास वरिष्ठ नेते भाजपचे जबाबदार असल्याचे म्हटलं होतं. त्यानंतर आज त्यांनी हा प्रदेशाध्यक्षांवर आरोप केलेला आहे.
त्यामुळे कुठेतरी आज जाऊन त्यांनी शहर विकास आघाडीच्या कार्यालयाचं प्रचार कार्यालयाचे उद्घाटन देखील केलेलं आहे. त्यामुळे आता हा कणकवली शहर विकास आघाडी विरुद्ध भाजप असाच सामना रंगणार असून शिवसेना शिंदे गटाची भूमिका ही कणकवलीमध्ये महत्वाची असणार आहे. कारण कणकवलीत नगरसेवक पदासाठी सुद्धा शिवसेना शिंदे गटाने आपला एकही उमेदवार दिलेला नाही आहे. निलेश राणेंच्या म्हणण्यानुसार आपण कणकवलीत उमेदवारच मागत नव्हतो, त्यामुळे कणकवलीत आपण काय मागतच नव्हतो. मात्र इतर रत्नागिरीत आपण बघितलं तर एक उमेदवार सुद्धा भाजपने घेतलेला आहे. मग रत्नागिरीत एक भूमिका आणि सिंधुदुर्गात एक भूमिका का, असाच रवींद्र चव्हाणांची अशा भूमिका का, असाच सवाल हा निलेश राणे यांनी केलेला होता. त्यामुळे आता युती न झाल्यामुळे उघडपणे आता आमदार निलेश राणे हे कणकवलीत सुद्धा भाजपच्या विरोधात प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या दिवसात भाजप विरुद्ध शिवसेना असाच सामना रंगण्याची शक्यता आहे. आणि दुसऱ्या बाजूने बघितलं तर आजच पालकमंत्री नितेश राणे असतील यांनी सुद्धा मालवणात पत्रकार परिषद घेऊन वैभव नाईक यांच्यावर आरोप केलेला आहे. तर शिवसेना ठाकरे गट आणि शिवसेना शिंदे गट कणकवलीत एकत्र येऊ शकतात, तर मालवणात का एकत्र येऊ शकत नाहीत, अशा पद्धतीचा बोचरा सवाल हा वैभव नाईक यांना केलेला आहे. की तिकडे खांद्याला खांदे लावून मतं मागता आणि मालवणात येऊन शिंदे गटाच्या विरोधात मतं मागता, हे याबाबत वैभव नाईक काय उत्तर देणार की नाही याबाबतची सवाल हा नितेश राणे यांनी केलेला आहे. त्यामुळे दोन्ही ठिकाणी आता आरोप प्रत्यारोपाचा सामना हा निश्चितच रंगणार आहे. धन्यवाद कृष्णाजी, आपण केलेल्या सविस्तर विश्लेषणासाठी. एकंदरीत सिंधुदुर्गची परिस्थिती पाहिली तर सावंतवाडीत षटकोनी लढत, वेंगुर्ल्यात चौरंगी लढत, मालवणात तिरंगी आणि कणकवलीत दुरंगी लढत होताना आपल्याला पाहायला मिळते. या कार्यकर्त्यांच्या निवडणुका असल्या तरी नेत्यांच्या वर्चस्वाची ही लढाई आहे. आपलेच समोर ठाकल्याचं चित्र आहे. त्यामुळे कोण ठरणार कोणावर भारी हे 3 डिसेंबरला स्पष्ट होईल. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? सिंधुदुर्गात कोणाची सत्ता स्थापन होणार आहे? कोणत्या नगर परिषदेवर कोणाचा नगराध्यक्ष नगरसेवक विराजमान होणार आहेत ते कमेंट करून सांगायला विसरू नका. तसेच सगळ्या सुपरफास्ट अपडेटसाठी कोकणसाद लाईव्हचं जर तुम्ही सोशल मीडिया पेज फॉलो केलं नसेल तर आताच फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि पाहत राहा कोकणसाद लाईव्ह.